नमस्कार सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे ते कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो। आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत। कोविडमुळे 2 वर्ष नुकसानीत गेलेला गोव्याचा एकंदर पर्यटन उद्योग खरं तर यावर्षी खूप अपेक्षा ठेवून होता, पण ऐन दिवाळीत गोव्याच्या पर्यटन उद्योगाचं दिवाळं निघालंय। याचं कारण गोव्यात येणारी विदेशी पर्यटकांची अनेक चार्टर विमानं रद्द होऊ लागली आहेत आणि विशेष म्हणजे आतापर्यंत 50% ब्रिटिश पर्यटकांनी आपली हॉटेल्स बुकिंग्स रद्द केली आहेत। याची कारणं काय आहेत याबद्दलचा एक विशेष रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणारच आहोत। पण सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये। तिथे संगवी आहे। संगवी, आज काय काय घडलंय गोव्यात? आज काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे? दिनेश, मागच्या 2 महिन्यापूर्वी पंचायतीच्या निवडणुका झाल्या आणि यामध्ये सर्वात ज्येष्ठ पंच म्हणून भागो भैरव वरक यांची ओळख निर्माण झाली होती, कारण ते निवडून आले होते। 82 वर्षाचे ते होते आणि आज त्यांचा वृद्धापकाळानं निधन झालेलं आहे। निवडणुकीच्या वेळी ते बरेच गोव्यामध्ये चर्चिले गेले होते। दुसरी आज महत्त्वाची बातमी आहे, सध्या रस्ते अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, रोज एकाचा तरी बळी जातोच आहे। मांद्रेमध्ये आज ॲक्सिडेंट झालेला आहे। भरधाव ट्रकनं एका इलेक्ट्रिक दुचाकीला धडक दिली आणि यामध्ये सुप्रिया म्हामल अशा एका महिलेचा जागीच मृत्यू झालेला आहे। त्यामुळं पेडणे परिसरात आणि एकूण मांद्रे परिसरात एक संतापजनक वातावरण पाहायला मिळालं। तिसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राज्यामध्ये समुद्रामध्ये गस्त घालण्यासाठी तसंच LED जी मासेमारी होते आणि बेकायदेशीर मासेमारी होते यासाठी कुठेतरी स्वतंत्र विभाग स्थापन करण्यात यावा यासाठी मागणी केली होती आणि आज ती मागणी मंजुरी झाली, त्या मागणीला मंजुरी मिळालेली आहे आणि त्यामुळं आता नवीन विभाग स्थापित केला जाणार आहे। दिनेश, धन्यवाद संगवी ही माहिती दिल्याबद्दल। संगवी जसं म्हणाली, LED मासेमारीला कायद्याने बंदी आहे, पण केवळ गोव्यातच नाही तर कोकणातही LED मासेमारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे। एकतर या मासेमारीत एखादं IPL स्टेडियम समुद्रात आहे असं वाटावं इतका प्रकाश बोटीतून पाण्यावर टाकला जातो, त्यामुळे समुद्राचं तापमान वाढतं आणि समुद्रातून प्रचंड प्रमाणात मासळी काढली जाते। पण राजकीय पाठबळ असल्याशिवाय असे बेकायदेशीर धंदे सुरू राहत नाहीत असा आरोप गेली अनेक वर्ष सगळेच पारंपरिक आणि छोटे मच्छीमार करतायत। आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स। 2 वर्षाच्या कोविड संकटानंतर आलेल्या दीपोत्सवासाठी गोवा झालं सज्ज। खरेदीसाठी गावोगावच्या बाजारपेठा गजबजल्या। पंतप्रधानांनी रोजगार मेळाव्यात दिलेल्या देशभरातल्या 75,000 नोकऱ्यांमध्ये गोव्यातल्या फक्त 25 जणांना मिळाल्या नोकऱ्या। स्वयंपूर्ण गोवा योजनेतूनही तरुणांना रोजगार मिळणार असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा। ऐन दिवाळीत काँग्रेस काढणार बंडखोर आमदारांवर राग। नरकासूर दहना दिवशीच काँग्रेस सोडून भाजपात गेलेल्या आमदारांच्या पुतळ्याचं होणार दहन। सलूनवाले आणि कोंबडीवाल्यांनाही आता भरावं लागणार कचरा गोळा करण्याचं भाडं। कचरा प्रक्रियाच्या खर्चाचाही उचलावा लागणार वाटा। गेल्या 15 वर्षांपासून रोजंदारीवर काम करणाऱ्या पणजी महापालिकेच्या 185 कंत्राटी कामगारांना घेणार कायम सेवेत। महापालिकेच्या तिजोरीवर पडणार 60 लाखांचा भार। आणि गोवा वन विभागाने केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाला पाठवलेल्या बोंडला अभयारण्य मास्टर प्लॅनला मिळाली मान्यता। अभयारण्यात टप्प्याटप्प्याने मुक्कामाला येणार वाघ, गवे आणि हिपोपोटस सुद्धा। आता बातमी गोव्याच्या पर्यटन उद्योगाला बसलेल्या मोठ्या फटक्याची। कोविडमुळे झालेल्या 2 वर्षाच्या नुकसानानंतर पर्यटन उद्योजकांना आशा होती की यावर्षी तरी मोठ्या प्रमाणात विदेशी पर्यटक गोव्यात येतील, पण इंग्लंडहून भारतात येणाऱ्या पर्यटकांसाठी असणारी ई-व्हिसाची सुविधा इंग्लंडने अचानक रद्द केल्यामुळे हजारो पर्यटकांनी केलेली हॉटेल बुकिंग्स रद्द केली आहेत। त्यामुळे गोव्याच्या पर्यटन उद्योगाचं 100 कोटीहून अधिक नुकसान झालंय। मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी हा प्रश्न ताबडतोब सुटावा म्हणून गृहमंत्री अमित शाह यांच्याशी बातचीत जरी केली असली तरी अद्यापही यावर तोडगा निघालेला नसल्यामुळे हे नुकसान आणखी वाढणार आहे। दरवर्षी इंग्लंडहून 35,000 पर्यटक गोव्यात येतात। त्यातले चार्टर विमानाने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यात जवळपास 6,000 पर्यटक येतात। त्या ठिकाणी आता जेमतेम 1500 पर्यटक गोव्यात येतील, कारण इंग्लंडहून भारतात येणाऱ्या पर्यटकांसाठी असणारी ई-व्हिसाची सुविधा रद्द करून
पर्यटकांना व्हिसासाठी VFS सेंटरमध्ये प्रत्यक्ष हजर राहूनच व्हिसा घ्यायला लागेल अशी अट घातली गेली आहे. पण प्रत्यक्ष हजर राहून व्हिसा घ्यायला 2 ते 3 महिने लागत असल्यामुळे ब्रिटिश पर्यटकांनी आपली गोव्यातली पूर्वनियोजित हॉटेल बुकिंग्स रद्द केली आहेत. याचा फार मोठा फटका गोव्याच्या पर्यटन उद्योगाला बसलाय. We are doing constant follow-up with the government and government has written त्यांच्यानी बरयला हांकां होम मिनिस्ट्री हातून 3 मिनिस्ट्री इन्वॉल्व आसा. हा प्रश्न सुटावा म्हणून आमच्या ट्रॅव्हल अँड टुरिझम असोसिएशनकडून सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. आम्हाला अशी अपेक्षा आहे की जानेवारी दरम्यान तरी त्यांनी ई-व्हिसा पुन्हा सुरू करावेत. तसं झालं नाही तर मात्र पर्यटकांची संख्या आणखीन घटेल आणि पर्यटन उद्योगाला आणखीन मोठा फटका बसेल. कारण छोटी हॉटेल्स चार्टर विमानाने येणाऱ्या विदेशी पर्यटकांवरच अवलंबून आहेत. गेली 2 वर्षे ती बंद आहेत. आणि इट कॅन बी अ बिग लॉस टू द टुरिझम इंडस्ट्री. कित्याक धाकटी हॉटेलां जी आसा ते डिपेंड ऑन दीस चार्टर टुरिस्ट. ते 2 वर्सांनी चालू जावना. गोंयचेर खूब इफेक्ट जाला. एज ऑफ नाव आम्हा 35 to 40% कॅन्सलेशन आयला. जवळपास 40% हॉटेल बुकिंग्स आतापर्यंत रद्द झालीत. आठवड्याला 4 चार्टर विमानं येणार होती, आता फक्त 2च येणार आहेत. इथेच जवळपास 50% घट झाली आहे. खरं तर युरोपमधून सर्वात जास्त ब्रिटिश पर्यटक भारतात येतात, पण या व्हिसा नियमामुळे आम्हाला रोज हॉटेल बुकिंग्स रद्द करण्याचे मेल येत आहेत. घेता आणि अक्रॉस द कंट्री आमचे पळय कंपनी आसा, आमची ऑफिसां सगळ्याक आहा आनी अक्रॉस द कंट्री पळय कॅन्सलेशन येतात ते आमकां खूब म्हारग पडले. खूब हॉटेलांची पळय बुकिंगां आसली ती कॅन्सलेशन आमी आतां हॉटेलांक धाडीत आसता. एवरीडे कॅन्सलेशन वयता हॉटेलांक. कित्याक ते रूम धरून फायदो ना. कित्याक ते म्हणटा तुका एका म्हयन्यान व्हिसा मेळटली. गोव्यात येणाऱ्या विदेशी पर्यटकांपैकी इंग्लंडचे पर्यटक सर्वात जास्त पैसे गोव्यात खर्च करतात. त्यामुळे हे नुकसान 100 कोटींहून अधिक आहे. मुख्यमंत्री म्हणतायत की हा प्रश्न सुटावा म्हणून आपण स्वतः गृहमंत्री अमित शहा यांच्याशी बोललोय. पण दुसरीकडे हॉटेल उद्योजकांना भीती वाटते, ती म्हणजे एकदा का पर्यटकांनी देश बदलला तर ते पुन्हा इकडे फिरकणार नाहीत. विजा जाता तितके बेगीन इश्यू सॉर्ट आउट जातलो. याबाबत मी स्वतः गृहमंत्र्यांशी बोललोय. याबाबत परराष्ट्र मंत्रालयाची काही धोरणे आहेत, तरी लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन गृहमंत्र्यांनी दिलंय. गव्हर्मेंटान मातशें चिंतूंक जाय की ते ब्रिटीश टुरिस्ट येना जाल्यार 2 सरकारने गांभीर्याने विचार केला पाहिजे, कारण ब्रिटिश पर्यटक आले नाहीत तर भारताच्या पर्यटन उद्योगाचं 2 ते 3 बिलियन डॉलरचं नुकसान होणार आहे. हा फक्त गोव्याचाच प्रश्न नाही, केरळ, राजस्थान इथेही हा प्रश्न भेडसावतोय. आता तर कोविडमुळे असणारी भीतीही संपली आहे. क्वालिफाय झाली आता. ही विजा करूंकच जाय आणि टुरिझम इंटरनॅशनल टुरिझम इंडियान तर सस्टेन करूंक जाय. ही विजा इज अ मस्ट. खरं तर ई-व्हिसा पुरवणाऱ्या इंग्लंडमधल्या बेकायदेशीर दलालांनी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात लूट केल्याचं इंडियन हाय कमिशनच्या लक्षात आल्यामुळे ई-व्हिसावर टाच आणण्यात आल्याचं कळतंय. याबाबत तपासही सुरू झालाय, पण या सगळ्यात किती वेळ जाईल ते सध्या तरी सांगता येत नाहीये. या सगळ्याचा परिणाम म्हणून सध्या प्रत्येक दिवशी ब्रिटिश पर्यटकांनी केलेली गोव्याच्या हॉटेल्सची 10 ते 12 बुकिंग्स रद्द होत आहेत. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक टीव्ही या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantakTV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आणि हो, आणखीन एक विनंती आहे, या दिवाळीला तरी कृपया मोठ्या आवाजातले फटाके आणि मोठ्या आवाजातले DJ लावणं टाळा. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. शुभरात्री.